हरिओम. मी अबोली खानजोडे, दोहा कतारवरून भारत अमेरिका एकत्रित ऑनलाईन युवा केंद्रामध्ये आपले स्वागत करते. केंद्राची सुरुवात आपण नेहमीच्या एकत्रित प्रार्थनेने करूया. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता. सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. हरिओम. आता पुण्याहून ऋत्विज अभ्यंकर गीता नित्यपाठ संथा श्लोक क्रमांक 110 ते 115 आणि त्यानंतर ज्ञानेश्वरी नित्यपाठ संथा 95 ते 101 या ओव्यांची सांगेल. हरिओम. गीता नित्यपाठ. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन् विषयान् त्यक्त्वा रागद्वेषव्युदस्य च विविक्तसेवी लघ्वाशी यत वाक्कायमानसः ध्यानयोगपरो नित्यं वैराग्यं समुपाश्रितः. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं परिग्रहं विमुच्य निर्ममः शान्तो ब्रह्मभूयाय कल्पते. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न काङ्क्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम्. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्. हरि ओम तत्सत्. श्रीकृष्णार्पणमस्तु. ज्ञानेश्वरी नित्यपाठ. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच सुवर्णमणी सोनया ये कल्लोळू जैसा पाणिया तैसा मज धनंजया शरणी येतू. म्हणून मी होऊनी माते सेवणे आहे आईते ते करी हाता येते ज्ञाने येणे. या लागी सुमनू आणि शुद्धमती जो आनिंदकू अनन्यगती पै गागौप्य ही परी तया प्रती सावळी जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणी इही तू वाचून आणिक नाही म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपवू नये. ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझिया भक्ता अनन्य जीवना माता बाळका जैसी. तैसी भक्ता गीतेसी भेटी करी जो आदरेसी तो देहा पाठी मजसी एकची होय. ऐसे सर्व रूप रूपसे सर्व दृष्टी डोळसे सर्व देश निवासे बोलिले श्री कृष्णे. हरिओम तत्सत्. श्रीकृष्णार्पणमस्तु. आता आपण आजच्या गीता नित्यपाठ संथेतील श्लोकांवरील स्वामीजींचा प्रबोधन व्हिडिओ पाहूया. शास्त्रज्ञं शास्त्रगम्यं च धर्मगम्यं च धार्मिकं निस्संगं सकलाधारं भक्ति
चित्तं स्वात्मरतं तथा वाग्मिनौ शान्तमूर्तिं च भक्तदुःखप्रणाशनं योगिनं माधवानन्दं सोऽहं रूपं नमाम्यहम्। हरि ओम। हा जो विभाग आपण बघितला आज, त्यातली सुरुवात जी आहे ते यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च सिद्धिं विंदती मानवाः। याचा अर्थ एवढाच आहे की आपण ज्या क्षेत्रात काम करतो किंवा जिथे काम करतो आहोत ते कामच ईश्वराची पूजा आहे या भावनेने करणे। तसं अवघड असतं, कारण की त्या याच्यामध्ये ईश्वराची आठवण येणंच पहिल्यांदा डिफिकल्ट असतं। पण प्रत्येक वेळेला माणूस कुठेतरी एकांतात जाऊन बसेल, कोपऱ्यात जाऊन बसेल, पूजाच करत बसेल, असं कितपत शक्य आहे? त्यामुळे भगवद्गीतेने हा मार्ग सांगितला की तुम्ही जिथं असाल त्या ठिकाणी तुम्ही करत असलेलं कर्म हे ईश्वराची पूजा या भावनेने करा, आणि तीच तुमची साधना। त्यानेच तुम्ही अंतःकरणाची उच्च अवस्था प्राप्त करून घ्याल। सिद्धी याचा अर्थ पक्व अवस्था, अंतःकरणाची अशी अवस्था की ज्याच्यातून ती व्यक्ती ज्ञानप्राप्तीकडे जाऊ शकेल। हे त्याला एक फाउंडेशन लागतं। म्हणजे एव्हरेस्टवर शिकायचं असेल, चढायचं असेल तर बेस कॅम्पपर्यंत जायला लागतं पहिल्यांदा। तसा हा यत प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं हा बेस कॅम्प आहे। त्यातून जायचंय कुठं आहे ते पुढच्या 5 श्लोकांच्या मध्ये सांगितलेलं आहे। आणि ते 5 श्लोक म्हणजे भगवद्गीतेमध्ये ज्याला कर्मयोग असं म्हणतात। कर्मयोग हा वेगळा आहे, पण हा कर्मयोग आहे। कुठल्या क्रमाने व्यक्ती हळूहळू चढत अल्टिमेट स्थिती गाठू शकते, त्याला कर्मयोग असं म्हणतात। 51 ते 55 श्लोक, 18वा अध्याय। एवढं आपल्याला आलं तरी देखील लोकांना असं वाटेल की याला खूप येतंय म्हणून एवढं समजून घेतलं आहे की 18वा अध्याय 51 ते 55 श्लोक याच्यामध्ये सगळ्या भगवद्गीतेचं अल्टिमेट स्थिती कशी प्राप्त होईल हे सांगण्याचं सार सामावलेलं आहे, आणि ते स्टेप वाईज दिलेले, म्हणून त्याला कर्मयोग असं म्हणतात। त्यातला पहिला शब्द आहे बुद्ध्या विशुद्ध या युक्त। अगोदरचा जो श्लोक आहे तो मी मागे तुम्हाला सांगितलं होता की या श्लोकालाच धरून सावरकरांनी पत्र पाठवलं होतं की या श्लोकाच्यामुळे माझं मन आणि शरीर आणि मन हे दोन्ही उत्कृष्ट अवस्थेत असल्याचं कारण हा श्लोक आहे। कारण चक्की पिसण्याचं काम असं नका, पण ते ईश्वराची पूजा आहे या भावनेने मी करतो गीतेने सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे माझं मन संतुलित राहिलेलं आहे। म्हणजे एक प्रकारची उमेद देणारं प्रत्येक व्यक्तीला, केव्हा आपण देवाला भेटणार, कसं भेटणार, त्याच्यानंतर आपलं त्याचा संबंध तरी कसं येणार, जिथं आहेस तिथे येईल। कुठेतरी जाऊन तुला त्याची भेट घ्यायची नाहीये, तू आहेस त्या ठिकाणी त्याची तुझी भेट होऊ शकते। तू त्याचं पूजन करू शकतोस, आणि पूजन करण्यासाठी फुलं बिलं गंधबिंद करण्याची गरज नाही। जे करायचंय तेच तू ईश्वर भावनेने कर। याचा अर्थ ईश्वराची पूजा उपचार पद्धतीने करू नको। केमिस्ट्री लॅबमध्ये जर का केलं असेल तर ती टेस्ट ट्यूब जर का हीट करायची असेल ते हीट कर, त्याला गंधफूल लावू नको किंवा गंधफूल ईश्वराची पूजा असं अशा प्रकारचं नाही आहे। जे कर्म करतोस तेच कर्म, ज्या ज्या ठिकाणी बसून जे कर्म करतोयस ते असं समज की ते ईश्वराची पूजा आहे। अर्थातच ही गोष्ट आपल्याला समजेल, ह्याच्यामध्ये अनेक संदेश आहेत, कारण की ते कर्म चांगलं असलं पाहिजे।
कारण की वाईट कर्म करणं आणि त्याला ईश्वराची पूजा म्हणणं याच्यासाठी भयंकर बेडर माणसं लागतात. आपण तेवढे नाही आहेत, किंवा राजकारणातले तरी लोक लागतात, आपण तसे नाही आहेत. त्यामुळे यत प्रवृत्तीर्भूतानाम येणं सर्वमिदं ततं सगळीकडेच आहे तो. त्यामुळे तू जिथं आहेस तिथं तो आहेच. आणि तुझं कर्म तो पाहतो आहे. फक्त तू ओरिएंट कर तुझी मनोवृत्ती अशी की ही तुझी पूजा आहे. मग झाडू मारण्याच्या कामापासून ते कुठल्याही हाय प्रोफेशनल कुठल्याही कामापर्यंत पूजाच. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला एक स्वतःचं स्टँडर्ड दिलं जातं, किंवा मी ईश्वराचा भक्त होऊ शकतो कुठेही असलो तरी, कोणीही असलो तरी. मी कोणीतरी एखादा मोठाच माणूस देवाचा भक्त होऊ शकतो असं नाही, प्रत्येक व्यक्ती होऊ शकते. म्हणून या श्लोकामध्ये असा मूलमंत्र सांगितलेला आहे की तुमच्या कर्माला महत्त्व आहे. का वाटेल ते कर्म करत असेल, एखादी व्यक्ती एखादी मुलगी पार्लर काढत असेल तर त्या पार्लरमध्ये ते जे काम चाललेलं आहे त्या कामाने ती मनात असं समजू शकते की माझी ही पूजा आहे, जास्तीत जास्त चांगलं करीन. कारण कुठले कुठले चेहरे घेऊन यायचे त्यांच्यात चांगले करायचे. आता हे काय कमी महत्वाचं काम नाही आहे, तसं महत्वाचंच काम आहे. म्हणून भूमिका आहे, प्रत्येक मनाची भूमिका जर चांगली असेल तर कुठलीही गोष्ट उंच पातळीवर जाते. मनाची भूमिका बेकार असेल तर काय आपण झाडू, मग तसेच होणार तो. या मतीचा गतिर्भवेत असं एक विधान आहे. जशी ज्याची बुद्धी तशी त्याची गती, जशी ज्याची मती तशी त्याची गती. मग तो झाडू आहे आपण म्हटलं की झाडूच होणार तो. उच्च पातळीवरती मन ठेवणे. आता ही गोष्ट झाली कर्माच्या बाबतीतली. आता हा विषय सुरू होतो. बेसिकली कर्माच्या पातळीवरती तुम्ही बेकार जर का असाल तर तुम्ही कुठल्याही उच्च पातळीची अपेक्षा करू शकत नाही. म्हणून हा श्लोक पहिल्यांदा घातला. प्राप्त कर्माच्या बाबतीमध्ये तुम्ही अगदी कसं तरीच करून टाकतो, पाट्या टाकणे प्रकार उच्च पातळीला कधीही जाऊ शकणार नाही. म्हणून माझं कर्म हे मी चांगलं करणं ही पहिली गोष्ट. आणि त्याच्यानंतर त्या चांगल्या कर्माने माझा रजोगुण शांत होतो चांगल्या पद्धतीने, आणि मग तो सत्वगुण वाढीला लागतो. मग बुद्ध्या विशुद्ध या युक्तो. विशुद्ध बुद्धी, विशेष शुद्ध, विशुद्ध म्हणजे विशुद्ध बुद्धीने युक्त होऊन इथपासून सुरुवात आहे. धृत्यात्मानं नियम्यच, अंतःकरणाचं नियमन करणं स्वतःच्या निग्रहाने. धृत्यात्मानं नियम्यच. आणि मग हा ध्यानाचाच प्रवास सांगलेला आहे. सुरुवातीलाच शब्दादीन विषयांस त्यक्त्वा रागद्वेषो विदस्यच. सगळे रागद्वेष म्हणजे हवं नको ते टाकून देणे, म्हणजे ध्यान कालामध्ये सर्व प्रकारच्या त्याच्याशी संबंधित असलेल्या वृत्ती सोडून देणे. मनात राहणारच आपल्या रागद्वेष राहतात की ध्यानातून उठल्यानंतर सगळं विसरूनच गेलो मी, असं होत नाही. पण विशुद्ध बुद्धी असं जे म्हटलेलं आहे ती विशुद्ध बुद्धी ती कशाने होते. ध्यान ही पुढची गोष्ट आहे, पण विशुद्ध बुद्धी कशाने होते. जी जी उपासना आम्ही करतो त्या प्रत्येक उपासनेने विशुद्ध बुद्धी होते. म्हणजे आमच्या उपासनांना महत्व आहे का नाही, आमच्या उपासना आम्ही करायच्या की नाही, हा जो मनाच्या मध्ये असलेला संदेह असतो तो संदेह गीतेने सांगितलं की प्रत्येक उपासनेचा उपयोग काय आहे. बुद्धी शुद्ध होत जाते. बुद्ध्या विशुद्ध या युक्त. धृत्यात्मानं नियम्यच.
शब्दादीन विषयांस त्यक्त्वा. आणि मग विविक्त सेवी लघुवाशी, लघु आशी, लघु म्हणजे कमी खाणारा. यतवा काय मानसा, काया वाचा मन यांना यत म्हणजे नियंत्रित करणं. हळूहळू ते अवघडच जातात. म्हणजे सुरुवातीला सोपं सोपं बोलतात, परंतु नंतर ते भयंकर अवघड झालं. म्हणून ध्यानयोग परो नित्यम वैराग्यम समुपाश्रिता. आणि नित्य ध्यानयोग करेल. मग ती आता उंच पातळीवर चाललेली व्यक्ती आहे की ज्यामुळे ईश्वराचा प्रत्यक्ष अनुभव त्याला येईल, त्याचं ज्ञान त्याला प्राप्त होईल. त्याच्यासाठी त्यांनी काय करावं, त्याचं पहिली गोष्ट म्हणजे कर्म नीट केलं पाहिजे, योग्य भावनेने कर्म केलं पाहिजे. इथपासून सुरुवात आहे, हा त्याचं फाउंडेशन आहे. गोंधळेकर महाराज म्हणायचे की सदाचरण नीती हा परमार्थाचा पाया आहे. पाया म्हणजे संपूर्ण इमारत नव्हे, पण पायाशिवाय इमारत नव्हेच नव्हे. त्यानुसार फाउंडेशन कर्मयोग आहे आणि त्याच्यामधला हा भाग आहे की नुसतंच कर्म मी छान करीन असं नसून एका चांगल्या भावनेने तू कर्म कर, की ही ईश्वराची पूजा. ते मी तुम्हाला सांगितलं होतं की लोकमान्य टिळकांचं उदाहरण, की ज्या वेळेला त्यांना ते कैद्याची वस्त्र त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी द्यायला लागली, जेलरला पण विलक्षण, म्हणजे तिथल्या त्या जेलच्या अधिकाऱ्याला विलक्षण दुःख झालं, त्या डोळ्यातनं पाणी आलं. आणि तो म्हणला की काय माझं भाग्य की तुमच्यासारख्या व्यक्तीला मला वाढदिवसाच्या दिवशी कैद्याचे कपडे द्यायला लागतात. तर तुम्ही काही काळजी करू नका, काही मनात आणू नका. मी जे काही कर्म करतो ही माझी पूजा आहे भारत मातेची, आणि तुम्ही देता ते कपडे माझं सोहळं आहे असं समजा. आता ही गोष्ट जी भूमिका आहे, जी सावरकरांनी भूमिका मांडली तीच लोकमान्य टिळकांनी भूमिका मांडली. म्हणजे ह्या उदात्तता आहेत. त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला कुणाकडनं ते शिकायला नको की कुठल्या ठिकाणी कुठं आहात, चांगलं करा. बुद्ध्या विशुद्ध या युक्त. मग हळूहळू विशुद्ध बुद्धी, शुद्ध बुद्धी तर पाहिजेच, पण विशेष शुद्ध बुद्धी म्हणजे जी बुद्धी एकाच तत्वाचा वेध घेते. कुठल्या तत्वाचा? आत्मतत्वाचा. भानगड काही नाही की आकाशातल्या कुठल्या तरी तत्वाचा वगैरे नाही, आपल्याच आतमध्ये असलेल्या तत्वाचा, आत्मतत्वाचा जी बुद्धी वेध घेते. त्याला ज्ञानेश्वर महाराजांनी इतकं सुंदर दृष्टांत दिलेलं आहे, उपमा दिलेली आहे. सांडून कुळे दोन्ही जैसी प्रियासी अनुसरे कामिनी, द्वंद्व आगे स्वचिंतनी पडली जैसी. आता दोन्ही कुळं टाकून देऊन ती स्त्री आपल्या पतीच्या पाठीमागे जाते. म्हणजे तरी काय असेल असा विचार आपल्या मनात येतो की बाबा घर सोडून गेले का काय, 1 BHK 2 BHK करत. तर तसा त्याचा अर्थ ऍक्च्युअली नाही आहे. दोन्ही कुळे आहेत. आता एक उदाहरण सांगतो की बाबा मुलगा झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्याचं नाव ठेवायचं आहे, वाढदिवस हे नाव ठेवायचं आहे त्याचं. मग ते नाव ठेवायचं म्हटल्यानंतर मुलगी आता माहेरी असते ना, की मुलाच्याकडचे लोक म्हणतात की कार्यालय वगैरे घेऊन नीट छान हॉल बिल घेऊन करूया. त्याच्यानंतर मुलीच्याकडचे लोक म्हणतात की हॉल कशाला, आपलं घर मोठं आहे, अंगण आहे. त्याच्यानंतर सारखं बाहेरचं कशाला, घरातलंच करूया. हे म्हणतात नाही हॉल घ्यायचा, हे म्हणतात की अंगण, परत हे म्हणतात हॉल. असा हाल चाललेला असतात त्या बिचाऱ्या. मुलगी असते घरात तिथे माहेरला, तिची सगळ्यात पंचायत होते. कारण का तर तिला सासरली जायचं असतं आणि माहेरी यायचं असतं, असं दोन्ही गोष्टी असतात. तर तिचे सगळ्यात हाल होतात. त्यामुळे आता काय करायचं. मग ती म्हणते आहे बघा तुमचं राहून द्या, तुमचं राहून द्या, हे काय म्हणतील तसं करू. म्हणजे सांडूनी कुळे दोन्ही जैसी प्रियासी अनुसरे कामिनी. तो म्हणेल तसं करायचं.
द्वंद्व त्यागे. आता हे जे द्वंद्व निर्माण होणार आहे, द्वंद्व त्यागे स्वचिंतनी, स्वतःच्या पतीच्या चिंतनी पडली जैसी, तशी बुद्धी बाह्य सर्व प्रकारचे द्वंद्व टाकून स्वचिंतनी म्हणजे आत्मचिंतनामध्ये जी राहते ती आत्म्याची पतिव्रता होय. आत्म्याची पतिव्रता बुद्धी झाली म्हणजे कल्पनाच करू शकत नाही आपण की काय दृष्टांताची कमाल आहे. की इकडं नको तिकडं नको, आत्मस्थिती. ही एकच गोष्ट ज्या वेळेला ती बुद्धी धरते त्यावेळेला ती विशुद्ध होते की मला हे प्राप्त करून घ्यायचंय. ज्ञानेश्वरांची या दृष्टांतापासून सुरुवात आहे. इतकं प्रतिम वर्णन, नुसतं ते वर्णन वाचलं तरी आपल्याला असं वाटतं बास, याच्यापेक्षा अजून काय वाचायला नको आता. पण आपण हळूहळू प्रत्येक वेळेला हे श्लोक ज्या वेळेला येतील त्यावेळेला एकेका श्लोकाचा भाग बघू. पण ही गोष्ट आहे की बुद्धी शुद्ध कशाने होईल, कुठली उपासना करण्याने बुद्धी शुद्ध होते. मी एक पूजा करत असेल, काही वाचत असेल, कीर्तन ऐकायला जात असेल, प्रवचन ऐकायला जात असेल, काही प्रमाणामध्ये जे संस्कार होतात त्या संस्काराने बुद्धी शुद्ध होत जाते. आणि त्या सगळ्या संस्कारांच्या सहित शुद्ध झालेली बुद्धी जेव्हा एकाच तत्वाचा पूर्ण वेध घेते त्यावेळेला ती विशुद्ध बुद्धी झालेली असते. अशी विशुद्ध बुद्धी घेऊन बुद्ध्या विशुद्ध या युक्त धृत्यात्मानम नियम्यच, अंतःकरणाला धरून नियमन करणे. सर्व प्रकारचे विषय आणि त्याच्या जे आकर्षण आहेत त्याच्या ज्या वृत्ती आहेत आतमध्ये त्या सगळ्या वृत्तींना सांगणे की थोडा वेळ बंद ठेवा. आणि त्याच्याबद्दलच्या आवडीनिवडी सुद्धा त्या सगळ्यांना असं सांगतो की थोड्या वेळपर्यंत काही नाही, आता आपल्याला ध्यान करायचं. कारण की ध्यानामध्ये शेवटी आपल्याला पहिल्यांदा वृत्तींचं कंट्रोल करणं हाच पहिला भाग असतो. त्यामुळे वृत्ती पहिल्यांदा शांत करणे. एकाच तत्वाचा वेध बुद्धी ज्या वेळेला घेते त्यावेळेला त्याचमुळे हे शक्ती प्राप्त होते की ज्यामुळे ती सर्व वृत्तींचा कंट्रोल करू शकते. असं पण तत्व याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. नाही तर बुद्ध्या विशुद्ध या युक्त म्हणजे आलंच, त्या विशुद्ध बुद्धीने युक्त होऊन मग पुढच्या सर्व गोष्टी करायच्या. तर आपण परत ज्या वेळेला या श्लोकांची मालिका येईल त्यावेळेला दुसऱ्या श्लोकावरती बोलूया. कारण की हा इतका अवघड विषय आहे, जर का नीट समजून नाही घेतला तर तो अवघड होतो. सोपा करून आपण बघणार आहोत. हरिओम. यस्य स्मरणमात्रेण चित्तं भवति निर्मलं, स्वामी समाधवानन्दो नित्यं वसति मे हृदि. ॐ तत्सत्. अचापलम या दैवी गुणावरती आज आदिती रानडे कॅलिफोर्निया USA वरून तिचा स्वाध्याय सादर करेल. हरिओम. अहिंसा सत्यमक्रोधस त्यागशांतिरपैशुनम दयाभूतेष्वलोलुप्त्वम मार्दवम रीरचापलम. 16वा अध्याय 2रा श्लोक दैवी गुणसंपत्ती त्यातल्या अचापलम या गुणावर आजचा स्वाध्याय. अचापलम म्हणजे स्थिरता. कुठलीही गोष्ट आपल्याला साधायची असेल तर एकाग्रता लागते आणि स्थिर झाल्याशिवाय एकाग्र होता येत नाही. तर त्यामुळे इंद्रिय आणि मन यांची स्थिरता म्हणजेच अचापलम हा दैवी गुण इथे सांगितला. चपळपणा हा थोडासा माणसाचा स्वभाव आहे. आपण अभ्यास वगैरे करत असतो किंवा काम करत असतो तेव्हा मध्येच चांगलं चाललेलं असतं काम, पण मध्येच उठून फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर कोणी काय मौल्यवान माहिती दिली आहे हे बघायची आपल्याला इच्छा होते. ते बघायला आवडतंय. बाहेर आवाज आला की जाऊन बघायचं काय चाललंय. मी शाळा कॉलेजमध्ये असताना जेव्हा रविवारी वगैरे अभ्यास करत असू, केला कधी तर, पण रविवारी करत असू तेव्हा सकाळच्या वेळेत अभ्यासाला बसलं की थोड्या वेळाने ना भंगारवाला यायचा आणि मग तो भंगारवाला असं ओरडलं की खिडकीत जाऊन बघायचं भंगारवाल्याने आज काय आणलंय. आता काय आणलंय का, अभ्यास चाललाय,
पण नाही, जाऊन बघायचं की भंगारवाल्याकडे आज काय आहे. मग बोहारीणी यायची, मग इडलीवाला यायचा, मग त्यांच्या लोकांशी चाललेल्या काय इंटरॅक्शन आहेत ते बघायचं. हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग असतं आणि त्यामुळे काहीतरी कारण काढायचं आणि अभ्यास सोडून जाऊन बघून यायचं की काय चाललंय. आणि यातलं काहीच नाही झालं तर मध्येच जाऊन उघडून फ्रीज उघडून बघायचा. आपल्याला खरं तर त्यातलं काही नको असतं, पण उठायचं, जे करतोय ना ते सोडून दुसरंच काहीतरी करत बसायचं, हा थोडासा स्वभाव असतो आपला. तर जे करायचं आहे ते न करता दुसरंच काहीतरी करत बसावंसं वाटणं म्हणजे चापलम. आणि तसं न करता निग्रहाने मनाला आणि इंद्रियांना शांत बसवणं हा अचापलम म्हणजे अचापलम. तर इथे दोन्ही अचापलम मध्ये की प्रयत्नांनी करायचा भाग आणि प्रयत्नपूर्वक केलेल्या साधनेचा परिणाम यांनी हा गुण विकसित होतो. हे जे सगळे गुण आहेत त्यांचे दोन आस्पेक्ट्स आहेत की एक म्हणजे साधकाचा आणि दुसरा सिद्धाचा. साधकाने कशा प्रकाराने अंतःकरण कल्टिवेट करावं आणि सिद्ध पुरुषाचं अंतःकरण कशा प्रकारच्या गुणांनी युक्त असतं, असे दोन्ही आस्पेक्ट्स आहेत. साधकाचा प्रयत्नाचा असतो तर सिद्धाचं ते सहज असतं. लोकमान्य टिळक जेव्हा मंडालेच्या तुरुंगातनं त्यांना 6 वर्षाची शिक्षा सुनावली आणि शिक्षा सुनावल्यानंतर तुरुंगात नेण्यासाठी म्हणून त्यांना तिथल्या गाडीमध्ये बसवलं होतं. तर ते गाडीमध्ये बसल्यानंतर 2 मिनिटात टिळक झोपून गेले. तिथे कुठेही त्याची चलबिचल नव्हती की आता काय होणार, कसं होणार, कसे ते जज पक्षपाती होते, सरकार कसं अन्यायी आहे किंवा कसा माझ्यावर अन्याय झाला आहे, मी काय करायला हवं होतं. काही नाही, कुठलाही तिथे प्रक्षोभ नव्हता, आदळआपट नव्हती. माझं जे काम आहे ते झालंय, आता मी काय करू शकतो, शांतपणे झोपू शकतो. हे असं करायला अंतःकरणाचं स्थैर्य लागतं. काम करताना मनाला सवय व्हावी म्हणून निग्रहाने आपण ठरवू शकतो की आता एवढ्या वेळ ना मी काही फेसबुक बघणार नाही किंवा व्हॉट्सअप बघणार नाही. बऱ्याच वेळेला आपण पुढे काय होणार किंवा पुढे काय करायचंय या कल्पनेने अस्वस्थ होतो आणि आपली चलबिचल सुरू होते. स्वामी एकदा सॅन फ्रान्सिस्कोला आले होते तेव्हा त्यांचा दुसऱ्या दिवशी इथला जो नेहमी एक कार्यक्रम असतो प्रवचनाचा तो होता आणि मला वाटतं 4-5 दिवसांनी अजून एक प्रवचनाचा कार्यक्रम होता. तर मी स्वामींना सांगायला गेले की स्वामी त्या 4-5 दिवसानंतरच्या कार्यक्रमाबद्दल की काहीतरी असं असं आहे वगैरे. तर स्वामी म्हटले कधी आहे तो? म्हटलं असा असा आहे 4-5 दिवसांनी. 4-5 दिवसांनी आहे ना, तर तेव्हाच तेव्हा बघू. आता उद्याचा जो कार्यक्रम आहे त्याच्यावर लक्ष देऊ. पुढचं पुढे बघून घेऊ. तर आपलं आपण काम करत असतो तेव्हा फोकस राहणं कम्पॅरेटिव्हली आपल्याला सोपं आहे. कारण विषय सूक्ष्म नसतो आणि आवडीचा असेल तर मन त्यामध्ये रमूनही राहतं आणि डिस्ट्रॅक्ट होत नाही. पण व्यवहार काळात स्थिर राहण्याचा प्रयत्न हा एक भाग आहे, पण जास्त महत्वाचा मुख्यतः अचापलम हा दैवी गुण कशाशी संबंधित आहे तर तो योगाशी आहे. आपण ध्यानाला बसतो तेव्हा स्ववर अवधान टिकत नाही किंवा ते द्यायचं असतं. पण ध्यानाला बसलो तर जेव्हा मन आणि इंद्रिय स्थिर नसतील तर अवधान स्ववर टिकणार नाही. ध्यानाला बसल्यानंतर उगाचच हातपाय हलवावासा वाटणं, उगीच मान हलवणं, डोळे उघडून बघणं असं करावं असं वाटतं. त्यामुळे एकाग्रता साधत नाही किंवा बराच वेळ गेला असेल ना तर थोड्या वेळाने वाटतं की अरे अलार्म म्हणजे आपण टायमर तर लावलाय ना, मोबाईलचा आवाज तर बंद झालेला नाहीये ना. असे सगळे विचार आपल्या मनात येत असतात आणि त्यामुळे एकाग्रता होत नसते. कुठलाही एखादा आवाज कानावर आला तर मन तेवढ्याशा आवाजावरनं अनेक कल्पना रचतं. त्या कारण एका गोष्टीवर स्थिर राहून काहीही करायचं नाही, शांत बसायचं हा मनाचा स्वभाव नसतो. मन तसं चंचल आहे हे सांगताना 6व्या अध्यायात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे मन कैसे केवढे, ऐसे पाहू म्हणे तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया. मन केवढं आहे असं पाहायला गेलो तर सापडत नाही, पण एरवी त्या मनाला भटकायला त्रैलोक्यही पुरत नाही. पुढे ते म्हणतात, जे बुद्धी ते सळी, निश्चया ते टाळी, धैर्येचे हातफळी मिळवून जाय. मन बुद्धीला छळतं, निश्चयाला टाळतं आणि धैर्याच्या हाताने पकडायला गेलं तर त्याच्यावर टाळी देऊन ते पसार होतं. त्यामुळेच इथे अचापलम या गुणाचं महत्व आहे
की अगदी निग्रही माणसाला सुद्धा मन हट्टीपणाने कसं त्रास देऊ शकतं याचं एक उदाहरण आहे. अंबुराव महाराज हे नेमाच्या रोज 3-3 तासाच्या 3 अशा बैठका म्हणजे 9 तासाचं ध्यान करायचे. मन ध्यानात व्यत्यय कसं निर्माण करतं हे सांगताना ते एकदा म्हणाले, नेम करता करता माझ्या मनात एका गावी गेल्याची आठवण आली आणि त्या गावाला जाताना वाटेत कोणकोणती गावं लागतात त्याची मी आठवण करू लागलो. पण त्यातल्या एका गावाचं नाव मला काही केल्या आठवेना आणि ते आठवण्याची उर्मी मला काही केल्या नेम करू देईना. शेवटी ते नेमातनं उठले. नेमाच्या खोलीबाहेर कुंडप्पा नावाचा त्यांचा एक सहाय्यक साधक होता. त्याला विचारलं की काय रे बाबा त्या गावाचं नाव काय? तेव्हा त्यांनी ते सांगितलं की लोकूर म्हणून. मग त्यांचं मन स्वस्थ झालं आणि ते परत आत जाऊन नेमाला बसले. तर अंबुराव महाराज म्हटले की मला ते गाव कुणी इनाम दिलं नव्हतं की माझी त्या गावाला कुणी मला जहागिरी दिली होती किंवा माझा त्या गावाशी काहीही संबंध नव्हता, पण तरी सुद्धा त्या गावाचं नाव काय हे जे मनाने धरून ठेवलं होतं त्याच्यामुळे ध्यानात व्यत्यय येत होता. त्या अंबुराव महाराजांसारखा कसलेला साधक तर त्याच्यापुढे आपली काय वाट असं आपल्याला वाटू शकतं. तर अचापलम हे समजावताना पुढे ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की आता सूत्रतंतू तुटलिया, चेष्टाची ठाके साखडिया, तैसे प्राणजे कर्मेंद्रिया खुंटे गती. पपेट्स असतात ना, त्यांचे दोरे असतात, त्याच्याने ते कंट्रोल करतात. पण तो दोरा तुटला की त्या काही हलणार नसतात. तसं प्राणाचं नियमन केलं तर कर्मेंद्रियांना स्थिर राहावं लागतं. स्वामींनी असं सांगितलंय की श्वासोच्छ्वासाबरोबर आत घेतला जाणारा जो वायू आहे, ज्याच्यावर आपलं जगणं अवलंबून असतं, त्याला प्राण असं म्हणतात. एकदम असा श्वास रोखून धरला आपण तर तेव्हा जोरात हालचाल करावी असं वाटत नाही. किंवा ध्यान करताना सुरुवातीला श्वासाच्या गतीमध्ये सावकाश बदल घडवून नंतर जेव्हा श्वास सूक्ष्म होतात तेव्हा शरीराच्या कर्मेंद्रियांवर एक प्रकारचं नियंत्रण येतं. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मावळलिया दिन करू, सरे किरणांचा प्रसरू, तैसा मनोजये प्रकारू ज्ञानेंद्रियांचा. सूर्य मावळल्यानंतर सूर्याची किरणं हळूहळू निघून जातात, तसं मनाचं नियमन केल्याने ज्ञानेंद्रिय शांत होतात. चांचल्य हे मेन मनाचं असतं आणि इंद्रियांना नाचवणं किंवा गप्प करणं हे सुद्धा मनच करतं. तर मनाचं नियमन कसं करायचं असं एकाने एकदा रमण महर्षींना विचारलं होतं की ते म्हटले की मन स्थिर आणि एकाग्र करता आलं पाहिजे हे खरंय, पण कसं करणार? तर त्याच्यावर रमण महर्षी म्हटले की मनाचं न ऐकल्याने. अरे बापरे, कारण सगळा प्रॉब्लेम तिथेच तर असतो ना, मनाचं ऐकायचं नाही असं ठरवलंय, असं आठवेपर्यंत मन पळून गेलेलं असतं. ध्यान करताना एक वृत्ती उठली तर त्याचा धागा पकडून मन अख्खा स्वेटर विणतं त्या तेवढ्या वेळात. त्या अर्ध्या तासात त्याला आठवड्याभराचं प्लॅनिंग करायचं असतं, ग्रोसरीची लिस्ट बघायची असते, हे सगळं करायचं असतं. हे सगळं करून आपण स्वभर अवधान देतोय किंवा लक्ष केंद्रित करायचंय हे आठवेपर्यंत ध्यानातून उठायची वेळ झालेली असते. आणि त्यासाठी मनाची ध्यानाची स्थिरता, मनाची आणि इंद्रियांची स्थिरता हा अचापलम गुण इथे सांगितलाय. तर हे मनाचं नियमन करणार कसं? तर पहिलं म्हणजे निश्चय करायचा ध्यान करताना की या ध्यान काळात मी दुसरे कुठलेही विचार मनात आणणार नाही किंवा ध्यान सोडून दुसरं काही करणार नाही. पण निश्चय टिकत नाही. समर्थांनी एके ठिकाणी असं म्हटलंय की चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना, घडी घडी विघडे हा निश्चय अंतरीचा, म्हणून करुणा आहे बोलतो दीनवाचा. हे समर्थ म्हणतात की हो, मन चपळ आहे हे मान्य आहे, पण ते मोडण्यासाठी, त्याचं चपळपण मोडण्यासाठी देवाला शरण जाऊन प्रार्थना करून भक्तीने सहाय्य घ्या असं इथे सुचवलंय. तुकाराम महाराजांनी पण अशाच एका आशयाचा अभंगात एके ठिकाणी असं म्हटलंय की मन माझे चपळ न राहे निश्चळ, घडी एक पळ स्थिर नाही, आता तू उदास नव्हे नारायणा, धावे मज दीना गांजियले. धाव घाली पुढे इंद्रियांचे ओढी, केले तडातोडी चित्त माझे. तुका म्हणे माझा न चले सायास, राहिलो मी आस धरुनी तुझी. ते तुकाराम महाराज म्हणतात की हे मन आता काही माझं ऐकत नाहीये देवा, तूच सांभाळ. पण हेच तुकाराम महाराज पुढे असं म्हणतात की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. मन चंचल आहे
पण अभ्यासाने त्याला ताब्यात आणता येतं. निश्चय करणं आहे, देवाची करुणा भागणं किंवा देवाला भक्तीने सहाय्य घेणं हेही आहे, पण महत्वाचं आहे तो म्हणजे अभ्यास. आत्मस्वरूपाच्या स्थितीवर येण्याचा प्रयत्न करणं म्हणजे अभ्यास. कलावती आई 7-8 वर्षाच्या असताना वडिलांबरोबर त्यांच्या कीर्तनाला जायच्या. तेव्हा एकदा बुवांनी कीर्तनात सांगितलं की मन स्थिर केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही. मन स्थिर करण्यासाठी एकांतात बसून ध्यान केलं पाहिजे. मग कलावती आईंनी तेव्हा 7-8 वर्षाच्या होत्या तेव्हा ठरवलं की आपण असं केलं पाहिजे. मग कुठली वेळ घ्यायची तर जेवण झाल्यानंतर दुपारी साधारण सामसूम असायचं, पण घरी थोडी तरी गडबड असायची. मग त्या त्यांच्या घराजवळच्या व्यंकटरमणाच्या देवळात जाऊन 3-3:30 वाजेपर्यंत ध्यान करायच्या. एक दिवस 4 वाजले तरी बाळ ध्यानाच्या अंतरंग म्हणजे कलावती आई ध्यानाच्या अंतरंग अवस्थेत होत्या. तिथले पुजारी शेषम भटजी ते आले. त्यांनी तिला पाहिलं की बाळ शांत स्थिर ध्यानाला बसलेली आहे. तेव्हा ते तिला म्हणाले की बाळ अगं काय रमलंयस हे? तर बाळ म्हणाली, परवा नाही का सांगितलं देवाच्या भेटीसाठी मन स्थिर करायचं, ते मन मी इथे स्थिर करतेय, असं त्यांनी सांगितलं. तर त्यामुळे निश्चय आहे, भक्तीने सहाय्य घेणंही आहे, पण महत्वाचं आहे अभ्यास. तो केला नाही तर मग काही उपयोग नाही. तर पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की एवं मनपवन नियमे होती दाही इंद्रिये अक्षमे, ते अचापल्य वर्मे येणे होय. मन आणि प्राणाचं नियमन केल्याने अंतःकरणावर उठणाऱ्या वृत्ती कमी होतात, इंद्रियही शांत होतात आणि मन आणि इंद्रिय स्थिर झाली की एकाग्र होऊन अंतःकरण सूक्ष्म अनुभव घेण्यासाठी तयार होतं. अचापलम. स्वामींनी असं म्हटलंय की योगासाठी लागणारी आंतरिक शांती स्वतःच मनाच्या चंचलतेवर मनानेच उपाय करून विकसित करावी लागते. त्यातून योगाला अनुकूल स्थिती प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य निर्माण होतं. योग प्रक्रियेसाठी सगळी इंद्रिय, उठणाऱ्या वृत्ती यांचं मनानेच नियंत्रण करून शांत स्थिर अशी शारीरिक आणि आंतरिक स्थिती विकसित करणं त्यालाच अचापलम असं म्हटलंय. ही अशी योगासाठी लागणारी शांत स्थिर अशी शारीरिक आणि आंतरिक स्थिती विकसित होऊन ध्यानातली अंतिम अवस्था आपल्याला प्राप्त होवो ही स्वामी चरणी प्रार्थना. हरिओम. अदिती सध्या छान झाला. मनाचं चांचल्य कसं असतं हे विविध उदाहरणं देऊन त्यांनी दाखवलं. आपल्याला पण ध्यानात नेहमी याचा अनुभव येत असतो. प्रत्येकाच्या आताचा काळ बदललेला त्याप्रमाणे निरनिराळे वेगळे अनुभव येतात. म्हणजे अंबुराव महाराजांना अनुभव आला तसं आपल्याला आपला प्रोजेक्ट आठवेल, ते आपल्याला लास्ट डेट आठवेल, आपली टार्गेट आठवेल, हे सगळं आठवेल. अशा गोष्टी ध्यानात आठवत असतात आणि त्याच्यावर उपाय काय सर्व शेवटी सगळ्यावर उपाय तेच आहे. हेही तिने सगळ्याचे निरनिराळ्या संतांचे अनुभव सांगून किंवा त्याच्यासाठी निश्चय कसा असावा हेही तिने सांगितलं. त्याच्यासाठी छान अभ्यास केलेला दिसतो. कलावती यांचं उदाहरण काय किंवा तुकाराम महाराजांचं उदाहरण काय. तुकाराम महाराजांचं उदाहरण तर प्रत्येकाला माहितीच असतं. त्यांचे अभंग हे आपल्याला माहिती असतात, सगळे तोंडावर पण असतात, पण ते जमत नाही. हा प्रश्न असतो आपला. असाध्य ते साध्य करिता सायास, हे सायास करायची आपली तयारी नसते, ती करायला हवी. कलावती आई इतके छोटे असताना त्यांनी ते केलं, पण आपल्याला अजून आपण मोठे झालो तरीही ते जमत नाही. त्याच्यासाठी आता स्वामींनी जे विवरण केलं त्यांच्या गीता स्वाध्यायात ते पण पुन्हा पुन्हा आठवायला पाहिजे की सर्व इंद्रियांचा आहार सीमित करायला पाहिजे, ते नियमित करायला पाहिजे. तर हा अभ्यास साध्य होतो की त्यांचे इंद्रियांचे आहारच आपण त्यांना नाही पुरवले ना तर हे विचार मनात येत नाही, मनाचं चापल्य कमी होतं. अचपल मन जरा स्थिर होतं. खूप जेवलं तर जाड्य येणार मनाला, तमोगुण येणार, पण किंवा खूप काम केलं तर दमून जाणार आपण. यातलं काही न करता कर्म करायला हवं. म्हणजे तो प्रत्येक गुण शांत करायला हवा. रजगुण, सात्विक गुण, सत्वगुण सुद्धा शांत करायला पाहिजे. देवाची पूजा केली पाहिजे. नाही केली तर ते ध्यानात आठवेल की मला ध्यानाला वेळ मिळणार नाही. म्हणून यातलं कुठलंच कर्म टाळता कामा नये. ती
कर्म फक्त सीमित करायला हवीत. अभ्यास म्हणजे काय, सर्व गोष्टी सीमित करणं. तिन्ही गुण आपले सीमित करून ते कंट्रोल जर का केले ना, तर हे अचापल्यम ही बऱ्यापैकी सहज साध्य गोष्ट असू शकते. ते आपण प्रत्येकाने आपापल्या दैनंदिनीवर ठरवावं की आपल्याला काय कामं आहेत त्यांची कशी सीमित करायची, ती सिंक्रोनाइज कशी करायची, ती कमी कशी करायची, हे प्रत्येकाने ठरवलं तर हे सहज साध्य होईल. छान स्वाध्याय केला, निरनिराळ्या विषयांनाही त्याच्यामुळे चालना मिळाली. यानंतर आता आपण संत तुकाराम महाराज रचित अभंग ऐकणार आहोत. USA कॅलिफोर्नियावरून सादर करतायत राहुल लिमये. हरिओम. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिली आज, तुझे चरण देखिली आज, तुझे चरण देखिली आज. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिली आज, तुझे चरण देखिली आज. भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला. अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखिली आज, तुझे चरण देखिली आज. प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी, प्रेम रसे बैसली मिठी. आवडी लाठी मुखाशी, आवडी लाठी मुखाशी, आवडी लाठी मुखाशी. आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन. तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे. तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा जोगे. विठ्ठल घोगे खरे माप, विठ्ठल घोगे खरे माप, विठ्ठल घोगे खरे माप.
विठ्ठल भोगे खरे माप विठ्ठल भोगे खरे माप आता कोठे धावे मन आता कोठे धावे मन आता कोठे धावे मन तुझे चरण देखिलिया तुझे चरण देखिलिया तुझे चरण देखिलिया आता कोठे धावे मन कोठे धावे मन कोठे धावे मन. खूप छान, अतिशय सुश्राव्य असा हा अभंग राहुलनी सादर केला. यानंतर आता आपण जाणार आहोत गौरी कौस्तुभन हैदराबाद वरून राष्ट्रपुरुषांच्या स्वाध्याय मालिकेतील पुढील स्वाध्याय सादर करणार आहे. ती तिचा हा स्वाध्याय इंग्लिश मध्ये सादर करेल. Hari Om. I'm Gauri Kaustubhan. I'll be presenting the Swadhyay from Hyderabad in English today. We all know that Paramveer Chakra is the highest gallantry award given by the Indian government for the brave hearts in the Army, Navy, and the Air Force. One such person is A.B. Tarapur. And that is exactly what we are going to see in today's Swadhyay, or rather, we are going to see how he played a very pivotal role in the 1965 war. And he was conferred with this award, this highest gallantry award, posthumously. I would be sharing my screen. Yeah. So, Rashtrapurush Swadhyay on Lieutenant Colonel Ardeshir Burdorsji Tarapur. Yeah, early life. Let us see about the early life of him. Lieutenant Colonel Ardeshir Burdorsji Tarapur was born on 18th August 1923 in Mumbai. He belonged to the family of great warrior Ratanjiba. Ratanjiba, who served in the army of Shivaji Maharaj. Ratanjiba was given the charge of 100 villages, or otherwise called mansabs, as an acknowledgement of his gallantry, loyalty, and services. One of the villages was named Tarapur, and since then it became the title of the family. Lieutenant Colonel Tarapur's grandfather migrated to the Deccan. His father was Burzorji and mother was Nergis. Father, like Burzorji, like his own father, or rather grandfather of Ardeshir, he was working for the customs department of the erstwhile Hyderabad state. He was also an erudite scholar of Persian as well as Urdu. Now, Lieutenant Colonel Tarapur was the second of the three children. He had an older sister named Yadgar and a younger brother. Schooling and education. At the age of 7, and he was very fondly and lovingly called as Adi. He joined the Sardar Dastur Boys Boarding School, Pune, and completed his matriculation in 1940. Though he was not an exceptional student academically, he was a very gifted sports person and distinguished himself in athletics, boxing, swimming, tennis, and cricket. He was very brave, courageous, and had a brilliant presence of mind. This was seen with one of an incident which happened when he was very young as 7 years old. Once his elder sister was playing in the backyard of their house when suddenly their house cow came charging towards her. Adi saw it. He stood in front of the cow with a stick in his hand and hit the cow's nose with it. The cow just ran away.
Young Adi was praised for his presence of mind and, of course, for acting bravely. After his matriculation, he was commissioned in Hyderabad State Army and joined the Officers Training School at Golconda. On 1st January 1942, he was commissioned in 7th Hyderabad Infantry, but he was not happy. He wanted to serve in the armored regiment. There was an incident which happened to fulfill this dream. An opportunity to realize his dream came his way when his battalion was being inspected by Major General L. Edrus, the Commander-in-Chief of the State Forces. Adi's company was carrying out a routine training at that time in the grenade throwing range. One of the sepoys, a fresh entrant, momentarily panicked and failed to lob the grenade correctly, resulting in the grenade falling into the throwing bay. The young Lieutenant Adi immediately jumped into the throwing bay and, picking up the grenade, threw it away to safety. However, the grenade burst as it left his hand and he was injured in his chest. Major General L. Edrus, who was present there, was deeply impressed and personally congratulated him for his courage and presence of mind. Adi availed this opportunity to request him for a transfer to the Armored Regiment of State Forces. General L. Edrus accepted his request and he was transferred to the 1st Hyderabad Imperial Service Lancers. He was also posted during World War II along with other soldiers, and he was sent to the Middle East on posting. Now, there was this Operation Polo which happened. The state of Hyderabad was merged with the Union of India under Operation Polo. We all know that. Interestingly, the 1st Hyderabad Lancers fought with the Pune Horse Regiment in the Operation Polo. So on April 1st, 1951, he was commissioned in Pune Horse. He rose to become the commanding officer and later on commanded his own regiment as Lieutenant Colonel in 1965 Indo-Pak War. In the meantime, on his personal front, he was married to Perrin. The couple had a son, Xerxes, and daughter, Zerine. Besides being an officer par excellence, Lieutenant Colonel Tarapur was a family man and a good human being. Now, before getting into why the India-Pakistan 1965 war happened, we have to definitely go through some of the incidents which led to this war or the background conditions for this war to happen. Bharat or India had already suffered in 1962 war at the hands of China. Jawaharlal Nehru, the then Prime Minister, had died and our economy was not that stable. Pakistan perceived this situation and especially that Sri Lal Bahadur Shastri lacked the charisma to handle all this political situation. Pakistan took advantage of the situation to strike again for Kashmir, which they had already done in the 1956. Indian Army, at that point, in between 1962 and 1965, Indian Army, Navy, and Air Force were going through modernization when this happened. So India at that point of time didn't have modern ammunition nor armor when compared to Pakistan. But our soldiers didn't lack courage, conviction, and determination. Now, what led to 1965 war? That was the political situation which we saw earlier. But then there were these actual incidents which led to the 1965 war, also called as Second War for Kashmir. First was Operation Gibraltar. Beginning in April 1965, India and Pakistan engaged in series of skirmishes across the line of control. In August, Pakistan attempted
mass infiltration into Kashmir in Operation Gibraltar. On 5th of August, Pakistani soldiers crossed the line of control dressed as Kashmiri locals heading for various areas within Kashmir. After locals reported the presence of Pakistani troops, the Indian army captured several disguised Pakistani soldiers and foiled the infiltration operation. Next was Operation Grand Slam. On September 1st, Pakistan launched a counterattack named Operation Grand Slam to capture the vital points that would cut off supply routes to the Indian troops. This plan eventually was foiled by the Indian troops. Later on, September 6th, Indian forces crossed the Radcliffe Line, marking the official beginning of the Indo-Pak War of 1965. In this war, two battles were fought, and they were the tank battles. Two famous tank battles were fought, one at Khemkaran, led by Quartermaster Abdul Hamid of four Grenadiers. He also got Paramveer Chakra. And the second battle was at Chavinda, led by Colonel A.B. Tarapur. During the first war with Pakistan, which was declared on 27th August 1956 as a part of a retaliatory action plan, the army chalked out a strategy to capture Chavinda and Philora in the Sialkot sector. Sialkot sector was captured by the Pakistani armor and infantry regiments. On 11th September, 17 Poona horse under the command of Lieutenant Colonel Tarapur planned a surprise attack on Philora from the rear. As the regiment was moving forward between Philora and Chavinda, it was counterattacked by enemy armor from Wazirwali. Lieutenant Colonel Tarapur held his ground and gallantly attacked Philora with one of his squadrons and supported by an infantry battalion. An intense battle was fought between two sides, which resulted in the destruction of 13 tanks. Pakistani left Chavinda and Philora was captured. Lieutenant Colonel Tarapur fought brilliantly but was seriously injured in this battle. However, undeterred, he planned attacks to capture Wazirwali, Jasoran, and Butur Dograndi. On 13th and 14th of September 1965, Lieutenant Colonel Tarapur, though still wounded, launched an infantry attack accompanied by 17 Poona horse and 9 Garhwal battalion. Wazirwali was captured on 14th September, but Lieutenant Colonel Tarapur pressed on with his attack on enemy forces, hiding in the areas of Butur and Dograndi. Once again, in a daring attack, Lieutenant Colonel Tarapur destroyed 6 enemy tanks and captured Jasoran along with the 9 Dogra battalion and Butur Dograndi along with 8 Garhwal rifles and by 16th September. Though his own tank was hit several times, he maintained his pivots at both these places, supporting the infantry attacking Chavinda from the rear. Inspired by his leadership, the regiment attacked the enemy armor and destroyed approximately 60 Pakistani army tanks, suffering only 9 tank casualties. However, when Lieutenant Colonel Tarapur was posing a stiff challenge, an enemy shell set his own tank ablaze, engulfing him in flames. Lieutenant Colonel Tarapur was martyred in the battlefield, leading from the front like a true military leader. The Battle of Chavinda ended following the end of hostilities on 23rd September 1965. India claimed to have held about 518 kilometers square Pakistani territory, including the towns and villages of Philora, Deoli, Bajragarhi,
Suchetgarh, Pagowal, Chaprar, Muhadpur, and Tilakpur. These were all returned to Pakistan after signing the Tashkent Declaration in January 1966. Lieutenant Colonel Tarapur was given the nation's highest gallantry award, the Paramveer Chakra, for his outstanding courage, leadership, indomitable spirit, and supreme sacrifice. So this is his daughter receiving the Paramveer Chakra. Lieutenant Colonel Tarapur, Paramveer Chakra, 18th August 1923 to 16th September 1965 for 17 Pune Horse, Indo-Pak War 1965. The main line said, in spite of being wounded in battle, Lieutenant Colonel Tarapur fought for 6 days before meeting a hero's death on the battlefield in the 1965 war. The remains of the warrior were brought back to Pune. One of his excerpts from his, as you see here, his daughter is displaying his uniform he wore at that time of the war. The key points of this battle were, this battle has widely been described as one of the largest tank battles since the World War II. A.B. Tarapur, or Colonel Tarapur, the man who took down 60 tanks almost single-handedly and caused only 9 tank casualties from our side. Both their names, that is Colonel Tarapur and Master Abdul Hamid, were etched in glory forever for their valor and commitment to their motherland. Heroes like Tarapur are born warriors, as we have seen that his descendants, his great grandfathers or forefathers belonged to the army of Shivaji Maharaj. There is an excerpt from his daughter, which I would want to share. At the time of cremation, after he was martyred, his daughter quotes, "My father's cremation took place in the battlefield in Buttur Dograndi region as per his last wish. According to fellow officers, during the cremation, shelling from Pakistani army stopped as a mark of respect for the brave heart who inflicted several damages on them. A day after his death, Pakistani News Daily Dawn devoted an editorial piece on him and bestowed on him the title Fakr-e-Hind. My father's Paramveer Chakra was given back to his own regiment, and to this day, it is in the quarter guard of the regiment, and every new officer first pays customary obeisance to it." My personal takeaways from this Swadhyay, when I was doing this Swadhyay, was people like Colonel Tarapur have to be born. It has to be there in their blood to have such kind of conviction and dedication towards their motherland. So on my personal front, what I got to know, or rather because of this Swadhyay, what I got to learn was courage, conviction, and determination are the key to success. Second most important thing is fulfilling your assigned duties to reach the goal at any cost. Colonel Tarapur, in spite being injured so badly, his job was to attain that particular territory from Pakistan. So he pressed and pressed, and even at the cost of his life, didn't stop up until the goal was reached. I think somewhere we as sadhaks have to draw parallels from this and have to keep pushing ourselves more and more up until the goal is reached. I would want to share a small story, and I would be concluding my Swadhyay. This story is, main thing is, anything my men do, I do with them. The story is, some guests were visiting Colonel Tarapur's residence, and everyone was waiting for him. He was pretty late, which he usually used to be not. And by the time he showed up, he was completely covered in mud and slush.
When his guests asked what happened, so he told that his car was stuck in the mud, and he, along with his men, had to push it out of the slush. Then the guests' expressions changed. Their facial expression changed. They were wondering, he's a commanding officer. He could have just told the men to get his own car out of the mud. But no, he didn't do that. He was with them and got his own car out of the mud and slush along with his men. So he kind of read those expressions on their guest's face, and he told that, I'm not made of sugar and salt that I'll get washed away. Anything my men do, I do it with them. I think this example, we can draw parallels with how Swamiji has been. He has always been with us, for us, especially when it comes to sadhana. And I bet that all the volunteers of Swarup Yog Pratishthan have experienced this on both spiritual level and on a physical level, working with him. With this, I conclude my Swadhyay, and I dedicate this Swadhyay to Swamiji. Hari Om. गौरी, खूप छान, very very well studied, enriching our knowledge with lot of good information. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा राष्ट्रपुरुषांना आठवण करून आपण त्यांना वंदन करतो आहोत. आपण 75 वर्ष इंडिपेंडन्सची यावर्षी सेलिब्रेट करतो आहोत. त्यानिमित्ताने अतिशय सुंदर स्वाध्याय आणि विथ टेक होम मेसेज, खूप छान. आता 2 निवेदनं आहेत. पहिलं म्हणजे साधक शिबिर 8 आणि 9 ऑक्टोबर 2022 या संदर्भातील निवेदन आहे. दरवर्षी पावसाळा झाल्यावर कोजागरी पौर्णिमेच्या मुहूर्तावर स्वामीजी आश्रमातील निवासी शिबिरांची सुरुवात करत. यावर्षीही 8-9 ऑक्टोबर रोजी शनिवार व रविवार निवासी शिबिर आयोजित केले आहे. कोजागरी पौर्णिमा 9 ऑक्टोबरला आहे. शनिवारी सकाळी 9 वाजता शिबिराची सुरुवात होऊन रविवारी दुपारी प्रसाद भोजनोत्तर सांगता होईल. पूजनीय स्वामीजी आपल्याबरोबर आहेतच. त्यांच्या ऑडिओ व्हिडिओतून आपल्याला त्यांना ऐकता व पाहता येईल. तसेच शिबिरात स्वामीजींच्या उत्तराधिकारींपैकी काहींचा समावेश असणार आहे. सर्व साधकांना सस्नेह निमंत्रण आहे. व्हॉट्सॲप ग्रुपवर दिलेल्या लिंक द्वारा सर्वांनी लवकरात लवकर नोंदणी करावी ही विनंती. यापुढील केंद्र 2 ऑक्टोबर रोजी भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 8 वाजता होईल. केंद्राची सांगता नेहमीच्या प्रार्थनेने करूया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम.